महाराष्ट्रामध्ये सध्या अतिवृष्टीनं शेती पिकांचं प्रचंड नुकसान झालंय। त्यातल्या त्यात मराठवाड्यामध्ये तर अतिवृष्टीमुळे पिकांचं नुकसान झालंच आहे, पण त्याचबरोबर नदीकाठची जमीन सुद्धा खरडून गेली आहे आणि त्यामुळे राज्य सरकारनं शेतकऱ्यांना तुटपुंजी मदत न देता एकरी 50,000 रुपये अशी भरीव मदत द्यावी अशी मागणी राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष तथा माजी मंत्री महादेव जानकर यांनी केली। विदर्भ, मराठवाडा, कोकण, काही पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्हे करून कालपासून मी मराठवाड्याच्या दौऱ्यावर आहे। पण मराठवाड्यामध्ये भयानक परिस्थिती शेतकऱ्यांची खराब आहे। तर माझी आपल्या माध्यमातून राज्य सरकारला विनंती आहे की शेतकऱ्यांचं तर अतोनात नुकसान झाले, जमीन खरडले गेलेले आहेत, फार म्हणजे भयानक परिस्थिती वाईट आहे। तर तुम्ही राज्य सरकारनं या शेतकऱ्याला दिलासा देण्यासाठी एकरी 50,000 रुपये आपण मदत करावी आणि ज्या नदीच्या काठच्या जमिनी जे उकरून गेलेल्या आहेत त्यासाठी एक स्पेशल पॅकेज द्यायचा प्रयत्न करावा।